देवांशी. आज आहे 22 डिसेंबर 2021. मला क्रिसमसची सुट्टी पडली आहे, म्हणून जवळच कुठे जायचं तर आम्ही ठरवलं की विरारला जीवदानी मंदिरला भेट द्यावी. आम्ही आहोत विरारला जीवदानी 5 पायरी इथे आणि आता मी मंदिराकडे जायला सुरुवात करणार आहे. विरार रेल्वे स्थानकापासून पूर्वेकडे असलेल्या डोंगरावर जीवदानी मातेचं मंदिर आहे. विरार स्टेशनपासून जीवदानी मंदिराकडे जाण्यासाठी शेअर ऑटो उपलब्ध आहेत. जीवदानी मंदिराकडे जाण्यासाठी 2 रस्ते आहेत. आम्ही त्यातल्या 5 पायरी या रस्त्याने वरती चढायला सुरुवात केली. हा रस्ता जुना व कमी कठीण आणि रुंद आहे. इथे अशा पायऱ्या आहेत ज्या मंदिरापर्यंत जातात. भर दुपारी सुद्धा थंडीमुळे ऊन जाणवत नव्हतं. जीवदानी डोंगर हा चंदनसार, नारंगी व विरार ह्या गावांच्या परिसरात आहे. आजचा वाराचा मधला दिवस असल्यामुळे गर्दी कमीच आहे. माझ्यासाठी ह्या पायऱ्या चढणं हा नवीन आणि वेगळा अनुभव आहे. निसर्गाच्या सानिध्यात मला सुट्टी घालवायला खूपच आवडतं. इथे मध्ये मध्ये अशा शेड्स सुद्धा आहेत. जसं वरती चढू तसं विरार शहर खूप सुंदर दिसत आहे. आम्ही सगळं चाललोय जीवदानीचे मंदिर. आम्हाला रस्त्याने जाताना अशी काही भक्त मंडळी देखील भेटली. आम्ही उन्हात निघाल्यामुळे खूपच ऊन लागतंय. रस्त्याने जाताना छोटी छोटी 1-2 दुकानं देखील आहेत. आम्ही इथे एका ठिकाणी लिंबू पाणीसाठी थांबलो आहोत. थंडगार
पाणी पिऊन थोडी तरतरी आली आणि पुढच्या प्रवासाला जायला निघालो. हा थोडासा कठीण पॅच आहे. संपल्यानंतर पुन्हा पायऱ्या आहेत. संपूर्ण विरारचं सुंदर दृश्य दिसतं. तसं दम लागायला लागला. जर तुम्ही ह्या रस्त्याने मंदिराकडे जात असाल तर चप्पला सुरुवातीच्या दुकानात काढा. ती चप्पल ठेवायची काही सोय नाही आहे आणि जाताना दुसऱ्या रस्त्याने जावं लागतं. इथे प्रसाद आणि ओटी घेण्यासाठी बरीच दुकानं आहेत. गर्दीच्या वेळेला भक्तांना ह्या रांगेतनं जावं लागतं. महाराष्ट्रात असलेल्या 18 शक्तिपीठांपैकी जीवदानी हे एक शक्तिपीठ आहे. देवीची मूर्ती खूपच सुंदर आणि मन प्रसन्न करणारी आहे. आमचं देवीचं दर्शन व्यवस्थित झालेलं आहे आणि नेहमीप्रमाणे आम्ही देवीच्या गाभाऱ्यातला व्हिडिओ काढलेला नाही. काही भक्त इथे इच्छा पूर्ण करण्यासाठी नाणे चिटकवतात. असं म्हणतात, ज्याचं नाणं चिटकतं त्याची इच्छा पूर्ण होते. मंदिराच्या मागे बोरांडा देवी, महाकाली व कालभैरव यांची मंदिरं आहेत. तसेच भक्तांना आराम करण्यासाठी प्रशस्त जागा आहे. आम्हाला खूप भूक लागली म्हणून आम्ही वडापाव घेतला. एवढं चालून आल्यानंतर मला तर खूपच भूक लागली होती. इथे देवीचा प्रसाद देखील विकत मिळतो. दर्शन घेऊन पोटपूजा करून आता आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. संपूर्ण विरार शहर वरून खूपच सुंदर दिसतं. काही लोक इथे बेशिस्तीने खूपच कचरा करतात.
टोपला घेण्यासाठी पुन्हा मागे शेवटच्या दुकानात जावं लागलं. उतरताना आम्ही दुसऱ्या रस्त्याने उतरणार आहोत. इथे मला एक गोष्ट आवडली नाही. लोकांनी जिथे तिथे कचरा करून ठेवला आहे. जेव्हा तुम्ही याल तेव्हा आपला कचरा कचऱ्यापेटीत टाका. उतरतानाच्या पायऱ्या थोड्या उंच आणि कठीण आहेत. उतरताना वाटेत बरीच दुकानं आहेत. उतरताना वाटेत एक सुंदर दत्त मंदिर देखील आहे. वाटेत मिळणारा रांगमेवा पाहून तोंडाला पाणी सुटले. मी खाते मला आवडणारी कैरी. पहिल्यांदा खाते आणि मला ही खूप आवडली. उतरताना आमचे पाय दुखायला लागल्यामुळे एका ठिकाणी आम्ही 15 ते 20 मिनिटं आराम केला आणि रानमेव्याचा आस्वादही घेतला. 15-20 मिनिटं आराम करून आम्ही पुन्हा चालायला सुरुवात केली. थोड्याच वेळात आम्ही खाली उतरलो. दुपारी 12:30ला चालायला सुरुवात केली होती. आता वाजले आहेत 4. बऱ्याच दिवसांनी मला चिमण्या बघायचा योग आला. अशी राहिली आमची जीवदानीची सहल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कळवा. बाय बाय.